आज मी तुमच्यासोबत साऊथ इंडियन चटणीची रेसिपी शेअर करणार आहे, जी तुम्ही इडली, डोसा, मेदोडा, उत्तपम, appam सगळ्यासोबत खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे या चटणीचं प्रीमिक्स तुम्ही तयार करून महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअरही करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्या अगोदर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. खूप सुंदर कलर देखील आलेला आहे. तर या चटणीचं प्रीमिक्स कसं करायचं हेही आपण पाहणार आहोत. आणि ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही इन्स्टंट अगदी 2 मिनिटात चटणी तयार करू शकता. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साधारण 1 चमचा एवढं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा एवढं जिरे टाकायचे आहेत आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. हे चांगलं तडतडून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी साधारण 1 वाटी एवढं ओलं खोबरं टाकलेलं आहे, म्हणजे ओला नारळ बारीक काप करून टाकलेला आहे. तुम्ही खिसून देखील टाकू शकता. आणि आता आपल्याला हे 3 ते 4 मिनटं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता ही चटणी करताना आपण जे साहित्य वापरणार आहोत ना, ते आपल्याला भाजून घेणं व्यवस्थित असं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या चटणीची लाईफ वाढणार आहे. अगदी महिनाभर म्हटलं ना तरीही तुम्ही इतक्या चटणी आरामात राहू शकते. पण त्यासाठी व्यवस्थित असं भाजणं खूप गरजेचं आहे. एक साधारण 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि ओलं खोबरं चांगलं असं कडक झालेलं आहे. थोडंसं अगदी हलकासा ब्राऊन कलर देखील आलेला आहे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि आता अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी, आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे 2 ते 3 मिनटं चांगलेसे परतून घ्यायचे आहेत, कारण हे शेंगदाणे आपण ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत. फक्त तेलामध्ये आपल्याला चांगलेसे परतायचे आहेत. एक 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर याच्यामध्ये मी साधारण 2 मोठे चमचे एवढे डाळ घातलेले आहेत. आता काही भागात याला फुटाण्याची डाळ असंही म्हणतात. आपण जी चिवड्यासाठी डाळ वापरतो ना, ते इथं मी वापरलेलं आहे. आणि ही आपल्याला एक 3 ते 4 मिनटं चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बेसिकली आपण चटणीसाठी जे काही साहित्य वापरणार आहोत ना, ते आपल्याला व्यवस्थित असं चांगलं ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कडक होईपर्यंत. याच्यामध्ये पाण्याचा अंश किंवा मग मॉइश्चर अजिबात राहिलं नाही पाहिजे, याची आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे. तरच आपली चटणी जी आहे ती टिकणार आहे महिन्याभर. आता हे 3 ते 4 मिनटापर्यंत मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1 इंच एवढा मी आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. तर ज्यावेळेस आपण फोडणी दिली जिरे आणि कढीपत्त्याची, त्याच वेळेस तुम्ही मिरची टाका, म्हणजे मिरची व्यवस्थित अशी फ्राय होते. आता इथं मला मिरची फ्राय करायला किंवा भाजायला थोडासा जास्त वेळ लागलेला आहे. आणखी एक 4 ते 5 मिनटापर्यंत गॅसची फ्लेम एकदम लो करून मी हे सगळं व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. तर चटणीच्या प्रीमिक्सपासून इन्स्टंट चटणी कशी करायची हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे सगळं व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकलेलं आहे मी, आणि आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक अशी मी याची पावडर म्हटलं ना तरीही चालेल, तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता असं काही आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आता प्रीमिक्स करून ठेवायचं असेल ना, तर तुम्ही हे असंच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये. तर यातलं थोडंसं चटणीचं प्रीमिक्स मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि बाकीच्या चटणीमध्ये मी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेणार आहे. तर एकदम छान अशी पेस्ट होईपर्यंत आपल्याला ही चटणी आता वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे. आणि एकदम फाईन पेस्ट म्हटलं ना तरीही चालेल अशी मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही कन्सिस्टन्सीसाठी याच्यामध्ये पाणी तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आपली ही आता नारळाची किंवा मग ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेच पाणी मी या चटणीमध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी मस्त जशी हॉटेलमध्ये भेटते ना तशी प्युअर साऊथ इंडियन स्टाईल ही चटणी तयार झालेली आहे. तर आपण जे चटणीचं प्रीमिक्स काढून ठेवलं होतं त्यापासून आपण आता चटणी तयार करणार आहोत. आणि जी वाटलेली फ्रेश चटणी आहे आणि प्रीमिक्सची चटणी, या दोन्हीही चटणी मी तुम्हाला मध्ये काय डिफरन्स आहे हे तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपण चटणीसाठीचा तडका तयार करून घेऊयात. तर इथं मी एक तडका पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचे. अर्धा चमचा एवढं जिरे टाकायचं आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडंसं हिंग टाकायचं आहे, एक छोटा चमचा एवढी उडद डाळ टाकलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. आणि हा आपला आता तडका जो आहे तो तयार झालेला आहे.
तर प्रीमिक्सपासून चटणी तयार करण्यासाठी इथं मी साधारण अर्धी वाटी एवढं गरम पाणी घेतलेलं आहे. आता तुमचं प्रीमिक्स किती प्रमाणात आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. हे गरम पाणी आपल्याला या प्रीमिक्समध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी 2 मिनटाच्या आत आपली ही चटणी तयार होते आणि या दोन्हीही चटणीमध्ये मला काहीही फरक दिसत नाही आहे. मस्त अशी चटणी तयार होते. तर तुम्हीही अशा प्रकारे चटणी किंवा मग चटणीचं प्रीमिक्स नक्की करून ठेवा आणि तुम्हाला जेवढा पाहिजे त्यावेळेस इन्स्टंट तुम्ही चटणी बनवू शकता. आता याच्यावरून आपण तडका टाकणार आहोत आणि आपली ही इडली डोसा आणि मेदूवडासोबतची साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या रेसिपीमध्ये.